नी रिप्लेसमेंट सर्जरी ज्याला आपण मराठीत सांधा बदल शस्त्रक्रिया म्हणतो ते एक्झॅक्टली काय असतं हे आपल्याला आता बोन मॉडेलवर दाखवता येईल. हे बोन मॉडेल आहे ज्याच्यात प्लास्टिकची हाडं बनवलेली आहेत. हे मांडीचं हाड आहे वरचं, हे खालचं पायाचं हाड आहे आणि दोन हाडांच्या मध्ये आपली खुर्चा असते जी खुर्चा दोन हाडांना एकमेकांपासून घासायला देत नाही. आपण जेव्हा गुडघा वाकवतो आणि सरळ करतो तेव्हा या खुर्चेमुळे हाडाला हाड घासत नाही आणि आपली मूवमेंट एकदम स्मूथ असते. जेव्हा संधिवात होतो ज्याला आपण ऑस्टिओ आर्थ्रायटिस किंवा मराठीत संधिदाह म्हणतात तेव्हा हे कार्टिलेज घासून खराब होतं आणि दोन्ही हाडं एकमेकांना घासायला लागतात आणि हाडं घासायला लागली की उठता बसताना त्याच्यात कुटकुट आवाज यायला लागतो, सांध्यामध्ये दुखायला लागतं, सांधा वाकडा व्हायला लागतो आणि चालताना मग पेशंटला अनस्टेबल व्हायला लागतं, पेशंटचा तोल जातो आणि बरोबर चालता येत नाही, चालायची गती कमी होते. तर जेव्हा हे सांधे वेडेवाकडे होतात तेव्हा ते आपल्याला नीट करायला लागतात आणि त्याच्यासाठी घासलेली जी हाडं आहेत ती आपल्याला स्वच्छ करून त्याच्यावरती एक प्रकारची आपण कॅप लावतो ज्याला आपण नी रिप्लेसमेंट सर्जरी म्हणतो. आणि हे ऑपरेशन असं करतात, हा तुमचा सांधा आहे, हा सांध्याच्या पुढचे हे स्नायू आहेत, ऑपरेशन करताना थोडंसं ओपनिंग करतो आपण स्नायूचं, गुडघ्याच्या समोर एक छोटासा कट घेतलेला असतो आणि गुडघ्याचे स्नायू आपण दोन्ही बाजूला सेपरेट करतो की तुमच्या गुडघ्याची हाडं मला नीट दिसायला लागतात. एकदा ही हाडं दिसायला लागली की स्पेशल इन्स्ट्रुमेंटने आपण हे हाड स्वच्छ करून त्याच्यावरती ही चकचकीत दिसणारी मेटलची कॅप आहे, ही खरी कॅप अशीच असते आणि ही तुमच्या गुडघ्याच्या हाडावर अशी बसते. हे बसल्यावर तुमचं हे हाड स्वच्छ होतं, गुळगुळीत होतं. मग हे वरचं मांडीचं हाड आपण मागे ढकलून खालचं हाड वरती आणतो, दुसऱ्या इन्स्ट्रुमेंटने आपण हे स्वच्छ करतो आणि त्याच्यावरती ही दुसरी कॅप आहे, ही पण खरी कॅप आहे आणि ही त्या हाडावरती अशी बसवतो, स्पेशल सिमेंटने ती आपण फिक्स करतो. दोन्ही हाडं गुळगुळीत झाल्याच्या नंतर दोन हाडांच्या मध्ये खुर्चेचं काम करणारी, कार्टेलेचं काम करणारी ही प्लास्टिकची डिस्क आपण ठेवलेली असते. मग ही दोन्ही हाडं एकमेकांना आपण कनेक्ट करतो, पाय सरळ करतो आणि पुढून आपण दोन्ही सांधे हे एकत्र करून पुन्हा बंद करून टाकतो. झाली तुमची नी रिप्लेसमेंट सर्जरी किंवा सांधा बदल ऑपरेशन. आता ह्याच्यात आपल्याला ॲक्च्युअल सांधा आपण बदललेला नसतो. तुम्ही जर बघितला ह्याच्यात तर तुमची हाडं ही तीच असतात, हाडं आपण कापलेली नसतात, फक्त वरतून साफ केलेली असतात. तुमच्या नसा, तुमच्या बाजूची लिगमेंट्स, समोरचे स्नायू, गुडघ्याची वाटी, गुडघ्याच्यावरचं कव्हर, कार्टिलेज किंवा कॅप्सूल, ह्या सगळ्या गोष्टी त्याच जुन्या असतात, त्या आपण बदललेल्या नसतात. आपण फक्त गुडघ्याच्या वरती जिकडे तुमची हाडं एकमेकांवरती फिरत आहेत ती घासून येत म्हणून नवीन आवरण, नवीन कव्हर दिलेलं असतं आणि हे दिल्यामुळे तुमचा गुडघा जेव्हा आता वाकतो किंवा सरळ होतो किंवा तुम्ही पाय वर खाली करता किंवा तुम्ही चालायला लागता त्यावेळेला हाडाला हाडाचं घर्षण होत नाही. हाडांचं घर्षण थांबल्यामुळे तुमच्या गुडघ्यातलं दुखणं पूर्णपणे निघून जातं. वाकडे झालेले पाय पण सरळ होतात. पायावरती मग कितीही लोड द्या, किती वजन घ्या, उठा बसा बाहेर फिरायला जा, हे गुडघ्याचं दुखणं पूर्णपणे गेलेलं असतं. त्यामुळे हे ऑपरेशन ज्याला आपण नी रिप्लेसमेंट सर्जरी किंवा सांधा बदल शस्त्रक्रिया म्हणतो तो ॲक्च्युली सांधा बदलला नसतो, त्याच्यावर आपण फक्त एक नवीन आवरण घातलेलं असतं. ही सर्जरी केल्यामुळे आतलं घर्षण बंद होऊन तुमचा सांधा परत पहिल्यासारखा सरळ होऊन पहिल्यासारखा नीट चालायला लागतो आणि पेशंट परत बाहेर फिरणं, ट्रॅव्हल करणं, जिनेवर खाली करणं, घरी काम करणं, वजन उचलणं, या सगळ्या गोष्टी जवळजवळ पहिल्यासारख्या सहजगत्या करू शकतात.